मित्रांनो तर आता अळंबी वगैरे घेऊन पूनमकडे आलोय. पूनम काय करते ती बघूया. अरे तो येईल. अरे वा, माका वाटलं तुझ्या सकाळ झालेली नाही सर. ऊब ऊब घेत होतो तो. नानी एक नाही मासाच्या आपल्या ऊब घेत होतो. नाही करून येईल मग घरी घेतोस की कसले वाटते कापे घेतोय. मग म्हणजे आणखी वय माहिती ओ तुम्ही घ्या. कधी काढलास फणस? हे खायचे अळंबी हे आता परत काय गावली ती आपल्या ठिकाणावर. ठिकाणावर घे. अळंबी अळंबी बघितली आधी बाबूच्या गो. अळंबी बघितलं माप गावली आज नाहीच होती. पंकज सांगतो त्याने खयचे कात्र्यावरचे कात्रे काय बघले काय काय बघले एवढी गावतो येऊन तुझी कात्रे यायची ते काही गावलीच नाही ती. काय सकाळी नाही ते पण तू किती वाजता येईल काय? अरे फोटो घेतले आता इलो काय फोटो घेतले त्याला आग करा पप्पा येते आता. होऊन दे त्याला होऊन दे पुरा करून टाकू. आज किती कोपरे लावचे? जेव्हा पहिलोच परत असो खाता सकाळी नाही तर आम्ही सकाळी नाही नाही सकाळीच नाही पणच कालवलो नाही यंदाच्यावरचा. घेऊन जाय मागा कशा उकडूक भारी. हे बाबा तू काय झाली आजचो शेवटचो दिवस शेतीचो काय लोकांका दाखवूचो विचार आखी नाही काय अंतरुणातच दिवसभर. माझ्या दिवस अळंबीचा व्हिडिओ तुझ्याकडनं अपेक्षितच नव्हतो. तू सगळं सीझन संपल्यावर मग पुनमका घेऊन मी सकाळी कधी उठा काय नंदना सुट्टी शाळेला नाही नाही जायचंय आता. वाजले किती येते बघ. वाजले किती 8 मस्त फणस येऊ तुला पाहिजे समजू जो. तर फणस वगैरे खाऊन झालाय आणि आता घरी जायला निघालं मी आणि नंदन. आणि ते नांगरत आहेत ते पण दाखवतो तुम्हाला. वाटे पूरमच्या घरासमोरच आहेत. हे नंदन किती वाजता शाळा? हा किती वाजता? 10:30. आज रांगोळी बिंगोळी काढणारच ना काय रे? काय मग आज तुझी या हा काय काय या तू हार बनवणार आणि फुलं खैसून आणणार ती? ती खैसून आणणार जास्वंदीची शाळेतच आहोत. हा शाळेच्या बाजूक झाडा लावलेली आहेत मग ती काढणार तू? तू हा तू फुलं घेऊनच जात. जे नाही आणले ती शाळेच्या बाजूक ती काढतात. हा शाळेत पण असता? मग तू आज लवकर जाणार शाळेत? मग हे हार बीर कधी बनवणार तू? हा रोज हार बनवतो लागता म्हणजे रोज कोण ना कोण हार बनवता. आज तुझा नंबर हा तो पुढच्या खेपेक तू रांगोळी असं तुमच्या दोघांची टीम हा. गो काय राबत फोन कशा गो हा फोन येता कोणाचा?
फोन कसा घेऊन जात? जे का फोन येतो तो घेऊन जात नाही हा. तू कशा घेत काय माहिती, शायनिंग मारत की घोक दाखवतो. पप्पा नो रिक्षावाला घेऊन सांगा ह्या काय आणला 9 वाजता. काय? तुम्ही रिक्षा ठेवा काही गेले रे ते राहते काही रवले. एका डॉक्टरा तुमची पट्ट्या बिट्टे भरलाच गो अशी मान मोडून केली कोणाची? अजिबात सरळ चांगलं ऐकणार मांजरांका पण घेऊन चाललास की? नाही बाबा ठीक आहे, वाट बघतो 4-4 मांजरा. हमका नको 5 होत? रेनकोट घे बाळा. ए आता परत कधी? हा मग ते का मुंबईची आपली गजाली सांगितलंस की नाही? सांगितलं. चल रे येतो ना काय जाऊ जा इली काय हा इली काय ठेवला घेऊन ये बाजू. हळूची पानं पण घेतलं की? मग हळूहळू पाठवून दी. देते आणि ह्या काय गचकाट घेतलं सगळा? झालं असलं. हा काय शान घेतलं काय? अरे सारूचा आजगुरू कमी म्हणजे शान पण ऐकूनच नाही तर हा लिहिलं. काय दिवस दिले हो 15-20 किलोमीटर वरना शान नेऊचा लागता. काय हो कधी येतात कधी काय आणि काय येताच म्हणजे मधीच येऊन कधी जातात. महिन्यात नाही एकदा येतोय. काय बाकी बाकी मजेत. इकडे वरती टाकून त्या दिवशी बघितलं आमचं पक्ष ते आमची मरीज तुम्ही काही त्यांना लावलात म्हणता. अरे सकाळी शाळेत जा नको ती म्हणते, तुम्ही काही त्यांना लावला. असं माका विचारले नंतर मी त्यांना येऊन गेलो तेव्हा त्यांना भेटलो. बाकी बाबा वगैरे चल काय म्हणतो नंदन रडाक लागलो. काय तो विनू हात मारता. होय होय बाय बाय. बाय बाय ये वळवळ्यात. होय होय वळवळ्या करून ठेवतो. होय. तो कधी येतात असता तो तुका समाजणार पण नाही काय रे. विनू आता किती दिवस? आता होय अजून 10 दिवस. आता लावत मोठी सुट्टी घेऊन इलय. मोठी सुट्टी घेऊन दिलं. चला बाय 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 चले माझो काय सावकाश सावकाश धडपडा नको. सकाळी जेवढी कशात घेतला. हा बाय बाय बाय. होय होय काय काय शिपाक की शिकाक. 58 किती हा का ए थोडे वेळ दे का. हा 9 5वर 1 किती 51. 6वर 6 किती मस्तच तरी पण झालो वेळ. जरा संपलं वेळ. 8वर 9 किती मोजायचे नाही. मस्तच तर काय काहीतच जीव असून 8 तरी मग काय त्याला तू हलतोस तोंडातले तोंड किती 3 किती तरी पण तो मोजल्या किती म्हटलं मी 89 म्हटलं 89 म्हटलं. 8वर 9 सांगितलंस ना. हा 9वर 7 किती 97. 5वर 9 किती 59. 6वर 7 किती खय मोत्ता तोंडात जीभ हलता तेव्हा काय खायचा म्हणून. हा तोंड बंद कर रे. मग तोंड बंदच ठेव. हा किती सांगलंय मी
सांगते का 6 वर 7 किती ते सांग, तूच सांग. 6 वर 7 67. शिको काय परास खायचा. होय होय येतोय. चल चला चला. चल पिंट्या. हो पाटील. भाऊजी बसतर. भाऊजी बसतर. ह्यो अजून कोपरा तुमचो बाबा. हा थंडाई झेपाणी लावता. अरे लोकांची लावणी करून झाली, तुमचं अजून तर रोज काढून होत नाही या. आठवत नाही कल खाई होतोय. हा मस्त पावसा मस्त लागा, कोपरे चांगले भरले माणसं मस्त नाचा. पाणी नाही बघलं तर असं आहे या. त्या पान कसा बनवतो त्या बघ. नेहरी झाली. नाही रे आम्ही काय बघितलं मात काय मेनू काय हा? काय माहित काय आता मी उद्या ये. माझी झाली. माझी झाली. काय होतात काय भाजी भाकरी फणस खालय. म्हणत झालं सकाळी अळम्यांका गेले सकाळी गावली मग. किती गावली पिशीभर गावली. काय तड्या आणि कोण कोण होतात ना. महादेव. हा आता चांगलं तर बरा झाला. आता फोन पेटावत आता त्याची रेसिपी असते यात. रेसिपी झाली ते दिवशी. हो. हे तिसरी टाइम अळम्यांची. आणि मग काल आमका एकदा पण खाले नाही म्हणून. एखादा अजून उद्या 2 दिवस जातील. तो एका दिवसात टाकलो नाही तो. घेऊ तर हो एवढंच कोपरो राहतो एका दिवसात काय तुझं होता. आता ते दिवशी 3 दिवस एवढंच कोपरं थंय काढीत होतात. एका दिवसात काढलं नाही तर विचार की काल तो एका दिवसातच काढला की ना. हा एका दिवसात जाऊ ना एवढी तो पानसा असलं की ना जेव्हा तू एका जवळपास राहणार नाही. ज्या तुमचा बनवता त्या एडिट पण करूचा लागता घराकडे बसा. मग माझं एडिट केलं तुझं कधी पाठवतो? तू फेमस झालं. पाठवतो ना कधी. पाठवतो मी बघ. नाही माझ्या रीत. मग तुका पाठवतोय. चल तर मित्रांनो, पिंकी आणि तिची फॅमिली सगळी आलेली लावणीसाठी. ती पण आज गेली, कारण की आता ऑलमोस्ट सगळी झाली आहे लावणी करून. 2-4 कोपरे राहिली आहेत, ते पण आज दिवसभरात होऊन जातील. तर आता शेतीची सगळी कामं हळूहळू म्हणजे संपलीच आहे म्हणा. आजच्या दिवसात संपून जातील. बाकीचे दिवस आपल्याला आता टाईमपास करायला मिळतील. आता बाबल्यावर डिपेंड, बाबलो काही फिरवता. चला आता एडिट करूया, नाही तर तुम्हाला आजचा व्हिडिओ येणार नाही. तर मित्रांनो, आता सकाळचे 9:15 झाले आहेत आणि मी आग्रात चाललो आहे, कारण की थोड्याच वेळापूर्वी काकी सगळ्यांना न्याहारी घेऊन गेली आहे. आणि मी एडिट करत बसलेलो. अर्धा व्हिडिओ झाला आहे. आज एडिट लवकर झाला थोडा, कारण की काल एडिट होईपर्यंतच जवळपास 2-3 वाजले आणि त्यानंतर अपलोडिंगला 3 तास गेले. काय माहीत पावसामुळे थोडं इंटरनेट स्लो चालतं आहे. थोडं म्हणजे खूपच स्लो, नाहीतर पहिला अर्ध्या तासात व्हायचा अपलोड, 20 मिनिटात कधी कधी. पण आता 2-3 तास जात आहेत. हां, नाश्ता करायला बसली आहेत. हे वनभोजन चालू आहे तुमचं. काजीतलं वनभोजन. आजची भाजी मसाल्याची कर. काय कर माझ्या कांदो ह्या कर नरम करायचं. कसली भाजी? आंब्याची बघ. अळम्याची भाजी. थांबरे जरा बघ. कांदो नरम कर, जरा लसूण चेचून घाल. ती काही येत नसत तर पुष्पा करीत, एवढा काय नाही. पुष्पाक मी सांगितलेलं आहे, होय ना. पकडे बघ घे बोला घे बॉम्बचा नाही. माझा डोक्यात झोप नाही. माका आणि माझा डोक्यात माणसं ह्यो आला तो चक्रमा. काय मग तू काय पण म्हण बळ तू हल्ल्याचे कलर भारी. कलर भारी आहेत ना. अरे चेपलं किती भाकरी चेपलं? किती? एकच? अगो काम एवढा करता आणि काय खा दणकावून.
खाशील तर होशील. काय ओतून ठेवून. काय गो होय तुझं आवाज एकदमच कमी असता ना. घराकडे जाम तुझं लाऊडस्पीकर असता सकाळी 6 वाजल्यापासून. तू काय पाऊस नाही ड्रोन तरी उडवत. लोक म्हणतील काय बिचारा बापड्यासारखा बसला ही पोरा खिचतं त्याची. पण त्याचं खरं गुरुधर्म कोणाक माहीत नाही. तो कॅमेऱ्यासमोर अजून भरून. चाय प्यायला नाही. चाय दी जरा गोडभर बस झाली. एनर्जी येत तर अशी एनर्जी डाऊन झाली. हा असं काय ए ते काजीला मोर आलाय त्याला दाखव त्यांना. आता पावसात पावसात आलाय ते. पावसात धरणार आहे. वेगळी का हाय. काय जमता जमता म्हणजे एक पाता लावलेला जमता म्हणून आकाश घे आहे देव लावी थांब तू म्हणून मी एवढा भाग ठेवलाय तो पूर्ण घेतला. तू एवढी मधीच बारकीशी पाता नको नेऊ. चल आता बाबलो येईल आता आग करूत बघ काय. ती पण जराशी पाता घेतल्या ना आणि आग करू माझी गरजच नाही आता बघ. ही तुझी नाही ही मी आणलेला आहे आता ह्या मी आणलं हे बघ. एवढीची नाही ती मग भाऊजीने वाढवली. काय सांगणार? ह्या मी आणलं ही बघ ऐका का जाऊ माका दे. माहिती. जाऊन दे जाऊन जाऊन दे दे. जाऊन दे तुम्ही तकडे होतो कर मग. अरे ह्या बाळासून आता लावलं हे काही करा ती बघ आपला तर फरक इथून वाढवलेला भाऊजीने. कसा जमा तू ना आगास लावूनच घेणार ना. कसं लावून घेणार. एक कडे असे गोंधळ होता लावतो. काय गोंधळ होत नसते. एका होत हातात असते ना. पोळीत केलं असते. तुमच्यापेक्षा मी फास्ट लावतो माहिती आहे का. माका माहिती पुणगे किती लावता गो ह्यो हम्म? किती लावता ह्यो 3-4 काढी लावता. हो मग. 3-4 काढी. ही पेंडी थंय घेतलं की हय सोपं. मग शाबास. शाबास. काकी बघ काकीन कधी चालू केलं आणि कधी झाला पण. मरणार नाही हा. इलाच पण तुम्ही झाला 4 कोपरे आहेत लावूची. अजून 4 बाकी आहेत. तर मित्रांनो जस्ट व्हिडिओ अपलोड झाला आणि म्हटलं जरा यांना बघून येऊया. तर तेवढ्यात काकी भेटली. ते पण आता रिटर्न यायला निघाले जेवायला. हे इलच पण मग ही नेरी खाऊ सांगा गेला आता जेव बोला. आता जेव बोला गेल्या म्हटलं भूक भूक केलेली असते. तू एकटंच पुष्पा पुष्पा येत आहे पुष्पासाठी थांब बघा. एवढी तरी अजून टाइम नाही. हिरड काढीत चलत अगं. तुका जेव बोलाव गेलो होतो. जोग मुलं भुकेलेला असत सकाळपासून गेला पण बोललं जाऊया. तर तुझा काय पुढचाच. अरे आज भारी मेनू आहे बाबा एकदम जबरदस्त. केळ्याची कापा तुका कसं कळायला. खबर येतच वाटतं तुमका म्हणून तुम्ही लवकर येला आज. आणि ती कोकं केलं असतं वाई बारकं होतं. मग लावणारी असती तर केलं असतं. चल जो चल. तोंड कसा चालता तसे पाय चालव. लाईन धरून काय लाईन धरून. एकावळ्याची पानं भजी काढलेली रे. होय काढून झाली की काढतो. झाली. हे एकावळ्याच्या पानांचा बघ बाबा. म्हणजे पण हय हय. आज नको उद्या उद्या. पण आता ती भजी करताना घालूक नाही ती. आता झाली भजी. हय येतो हय हय मी बघलं मला जागा माहिती आहे. होत की नाही ती सांग. आता कसा जातं चल. 1-2 असली ना. अरे 1-2 पण भजी काढून झालेली आहे आता. चपली काय मग हय येतं ती गेल्यावर 40 मिळालं. हे बघ काढू नको आता चल. हे एका वेळाचं पान दाखवलं होतं मागच्या वेळी. आता पण गावलंय आम्हाला. काय कर माहिती आहे कोण मग अरे केळला आता त्यांना रोग्या फुल आता खरा नाही मग. आत्ता सकाळी येईल आता वायरीवर ना चला
वायरीवरनं केळला नव्हता बाबा. अरे केळडात बाबा वांडर होते. वांडर नाही वायरी ते चढ खयच्या ते केळडी कशी असतात? केळडी तांबडी असते. हा मग ह्यो काळो होतो वांडर तो. मग त्यांच्यात असाच